नाणेकौल जिंकला असेल. चला गोपाळकृष्ण मालगुण संघ आपल्या प्लेइंग 9 ची लिस्ट अपडेट करा. गोपाळकृष्ण मालगुण संघ आपल्या प्लेइंग 9 ची लिस्ट. निनात 9 लिस्ट आपली पाठवायची इकडे लगेचच. एका षटकाचा सामना असेल. प्रशांत भुते त्यानंतर रेग्युलर मॅच असेल. एका षटकाची फक्त मॅच असेल. निनाद सुर्वे प्लेइंग 9 ची लिस्ट अपडेट करायची असेल. चला निनाद सुर्वे प्लेइंग 9 ची लिस्ट अपडेट करा. चला जाऊया सामन्याच्या दिशेने. निनाद सुर्वे आपली प्लेइंग 9 लिस्ट यायचे. तन्मय स्पोर्ट्स संघाचे संघ मालक प्रशांतजी मांडवकर सर यांचं आगमन झालं. पण आता ते कॉम्बॉक्स मध्ये आमच्या दिसणार नाहीत. जेव्हा मॅच येणार तेव्हा नक्की येतील ते. चला गोपाळकृष्ण मालगुण आपण क्षेत्ररक्षण सजवून घ्या. लगेचच पहिल्या षटकाचा एका षटकाचा तिथे सामना असेल. जो संघ पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या आणि युट्यूब लाईव्ह जे प्रेक्षक जोडले गेलेत त्यांच्या माहितीसाठी सांगतोय. जो संघ विजयी होईल तो क्वालिफायर 1 तन्मय स्पोर्ट्स संघाच्या समोर खेळताना दिसेल. विजयी होणारा संघ आणि पराजय होणारा संघ जय गणेश इलेक्ट्रिकल म्हणजेच सचिन सांडेम यांच्या संघासमोर खेळताना दिसेल. चला जाऊया सामन्याच्या दिशेने. या सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहताना दिसतील. एका बाजूला असेल सूरज भूतेन, दुसऱ्या बाजूला पंच असतील स्टेट पंचाच्या भूमिकेमध्ये ऋषिकेश माने म्हणजेच बंडू माने आणि समालोचन कक्षामध्ये ओमकार शेलार असेल. त्यानंतर उमेशजी महादेव असतील. जाऊया मैदानाच्या दिशेने. जाऊया क्रीडांगणाच्या दिशेने. महत्वाचा सामना, महत्वाची लढत. तो जिंकणार तो भिडणार डायरेक्ट तन्मय स्पोर्ट्स संघ बरोबर. याच्यासाठी केला होता टहास की आपला शेवट गोड केला जावा. निनाद सुर्वे पहिला चेंडू अलाउंड कार्पेटने खेळण्याचा प्रयत्न सफलपूर्वक इथे ठरतोय. डॉट बॉल सुमित कुळे प्रॉपिंग केस वरती 9 सेकंड वरती रोशन. गेम चेंजर फलंदाज रुद्र स्पोर्ट्स संघाचा अजूनही डगआउटच्या दिशेने आहे. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका. बिपिन इथे चुकला असेल. चेंडू यावी फरार येतोय घडाघाती सुपर डुपर ओव्हर मधला डुपर चौकार. 4 धाबा इथे वसूल केल्या जातात. या 4च्या पद्धतीने वैयक्तिक खात असेल संघाचं खातं धाबाचं श्रीगडच्या इथे केला जातोय. नंतरचा चेंडू हलक्या त्याने अनसाइडला डायव्ह केला जातोय. मणिकातली ताकद इथे दाखवली जाते. चेंडू यावी चालला असेल. 2 धाब्यांसाठी सुपर डुपरचा चाललेला हा ठरणार आहे. तो जिंकणार तो नक्कीच कुठेतरी सेमीफायनलच्या सामन्यामध्ये खेळताना पाहायला भेटणार आहे. नंतरचा चेंडू यावी व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. निनाद सुर्वे कुठेतरी थोडासा लेंथ आणि लाईन बिघडलाय. व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. धावसंख्या टीमची टोटल 7 अंकांवरती दान पोहोचली असेल. 3 चेंडू अजून येण्याचा खेळ शिल्लक राहिला असेल. या 3 चेंडूवरती धाबा बनवणं गरजेचं आहे. अकुटप्प्याचा बॉल याही चेंडूला तारलं जात आहे. चेंडू यावी चालला असेल सीमा रेषा पार. चौकार. या चौकारच्या मदतीने दुहेरी अंकांमध्ये इथे प्रवेश केला जातोय. टीमची टोटल धावसंख्या स्कोर करवरती 11 या धावसंख्येवरती दान पोहोचली असेल. पुढे एकदा सुमित कुळे इज ऑन फायर. फायर ब्रिगेडची गाडी त्याप्रमाणे फटफट चालते. त्याच गतीने चाललेली ही धावसंख्या. नंतरचा चेंडू पंचांनी निर्धाव चेंडू. कोणत्या प्रकारची दाब इथे मिळत नाहीये. डॉट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. नंतरच्या चेंडूवरती व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय.
व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातो. अतिरिक्त धाव स्कोर करवरती टीमची टोटल धावसंख्या 12 आणि जो ICC चॅम्पियन ट्रॉफीची स्पर्धा चालली आहे तिथे इंडियाने पहिलाच विजय बांगलादेशच्या विरोधात इथे खर्च केला असेल. त्यानंतर त्या चेंडूवरती पुन्हा एकदा चुकीचं क्षेत्ररक्षण, चुकीची शिक्षा मोजली जाईल 4 धावांसाठी. या 4 धावा इथे वसूल केले जात आहेत. षटक संपतोय. धावसंख्या 17 करणार येणाऱ्या काळामध्ये खतरा. धावसंख्या टीमपणे 17 बनवली गेली आहे. सॉरी 16 धावसंख्या झाली असेल आणि 17 धावा करायचे असतील. 16 धावा झाल्यात आणि 17 धावा विजयासाठी करायचे असतील. 6 चेंडू 17 रनची आवश्यकता आहे. सहा चेंडू 17 रनची आवश्यकता आहे. सुपर डुपर ओव्हरचा थरार. निनाद आक्रमक व्हावं लागेल. आक्रमक पवित्रा धारण करावं लागेल. रौद्ररूप इथे धारण करणं गरजेचं आहे. निनादवरती दाखवलेला विश्वास. निनाद आणि सूरज इथे दाखल केला असेल. आयुष्यात कधी स्वतःला उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळ्या घराच्या विटा देखील सोडत नाहीये. संकटावरती असं तुटून पडा असे प्रयत्न आता करावे लागणार आहेत. 6 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 17 रनची आवश्यकता आहे. 6 चेंडू येऊन सांगणार आहेत कोणता संघ असेल तो तन्मय स्पोर्ट्स संघ बरोबर आपला नेक्स्ट सामना इथे खेळणार. पहिला चेंडू अभि अतिरिक्त साठी इथे मोजला जातोय. पंचांचा व्हाईट बॉलचा इशारा. अतिरिक्त चेंडूने आणि गोलंदाजीला केलेली सुरुवात आणि त्यानंतर झालेला घमासान युद्ध. आता रंगणार इथे क्रिकेटचा महाथराड. 6 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 16 रनची आवश्यकता आहे. नंतरचा चेंडू नो आणि +1 टोटल 2 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. 2 धावा इथे खर्च केले जातील. निनाद त्याला माहिती आहे माणूस कितीही बुद्धीनुसार शक्तीनुसार मैदानातला खेळ करत असला तरी मानल्या नियमाच्या सिद्धांतानुसार मैदानातला डाव स्वीकारावा लागतो. तो डाव स्वीकारला जातो इथे. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा पंचांचा बॅट बॉलचा सिग्नल इथे दिला जातो. अतिरिक्त धावा इथे स्कोर वरती ऍड. आतापर्यंत कोणताही चेंडू इथे फेकला नाहीये. 4 धावा इथे खर्च केल्या जात आहेत. रुद्र स्पोर्ट्स संघाची कमी आणि हमी जाणली आहे की काय या गोलंदाजाने. पुन्हा एकदा बॅट बॉलचा इशारा दिला जातोय. ना सुमित ना ऐसी गलती दोबारा मत करना. धावसंख्या टीमची टोटल 5. धावा आतापर्यंत स्कोर करवती लागल्या जातात. नंतरचा चेंडू लो फुल टॉस. आमंत्रण दिलं होतं प्रेक्षक गॅलरीला. हाय हॅलो आणि फॉलो करणारा चेंडू यावी निनाद सुर्वेच्या बॅट मधून निघतोय. अजून एक चौकार. ह्या चौकारच्या मध्ये तरी धावसंख्या 9. नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. क्षेत्ररक्षक तिथे चुकला असेल. 2 धावा मिळतील या चेंडूवरती. पंच 1 मिनिट. फक्त या चेंडूवरती 2 धावा दिल्या जाणार आहेत. 4 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 6 रनची आवश्यकता असेल. काही घडू शकतं. या विडाकलेला चेंडू पंचानी नो बॉल इथे दोंडीत केला जातोय. नो बॉल दिला जातोय. टीमची टोटल धावसंख्या 12. नंतर त्या चेंडूवरती विजयी मोड इथे ऑन केला जातोय. 4 धावा आणि सामना जिंकण्यासाठी 1 रनची आवश्यकता आहे. चेंडू आता शिल्लक राहिले असतील तब्बल 3 चेंडू 1 रनची आवश्यकता आहे. काय घडणार काय बिघडणार या चेंडूवरती. गोपाळकृष्ण बालगुट संघाचा दमखम दाखवणारा विजय इथे साजरा केला जाईल. क्वालिफाय नंबर 1 सेमीफायनल सारखा सामना असेल. तन्मय स्पोर्ट विरोधात गोपाळकृष्ण मालगुण. कॅमेरामन प्रशांत मांडवकर यांच्यावरती फोकस करा. प्रशांत मांडवकर आपण पाहतोय
तन्मय स्पोर्ट्स संघाचे संघ मालक ते काहीतरी आणलं गेलं असं म्हटलं तर त्यांच्याकडून नक्कीच ग्रामदेवतेची पूजा विजा करून आले, चांगला टिया बिया आणि हिंदूंची ओळख म्हणजेच काय टिळा म्हणजे तेच करून आले आणि तेच सामना पाहायचं असेल तन्मय स्पोर्ट आणि त्यांच्या विरोधात असेल गोपाळकृष्ण मालगुडी संघ, तो जिंकणार तो डायरेक्ट ग्रँड फिनालेच्या संधीमध्ये जाणार. MPL म्हणजेच काय मारवाडी प्रीमियर लीग मध्ये कोण ठरणार नाणेकौल केली जाते.